हॅलो फ्रेंड, छायाज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आज मी तुमच्यासोबत कोळंबीची दम बिर्याणीची रेसिपी शेअर करणार आहे। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। इथे मी बासमती तांदूळ 2 वाटी घेतलेला आहे। तो 1 तास भिजवून घेतलेला आहे। शिजवून घेऊया। इथे मी अर्धा किलो कोळंबी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि यामधील हा काळा धागा असतो तो पण काढून घेतलेला आहे। सर्व कोळंबी मी स्वच्छ करून आणि 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे। आपण कोळंबी स्वच्छ धुवून घेतलेली आहे। आता याला मॅरिनेशन करून घेऊ। अर्धा चमचा हळद घालून घेऊया। गरम मसाला 2 चमचे, येथे मी अद्रक, लसूण, कोथिंबीर, 2-4 हिरव्या मिरच्या याची फाईन पेस्ट तयार करून घेतली आहे। ती पण 2 चमचे घालून घेऊ। ती पण 2 चमचे घालून घेतलेली आहे। मीठ घालून घेऊया। एक चमचा बिर्याणी मसाला, 1 चमचा धने पावडर, येथे मी कसुरी मेथी घेतली आहे। ती पण हातावर क्रश करून घालून घेऊया। बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर, येथे मी कांदा पण तळून घेतलेला आहे तो पण घालून घेऊ। इथे लिंबू घेतलेला आहे, 1 लिंबू घालून घेणार आहोत आपण। यातील बी काढून घेऊया लिंबाचा। आता हे छान मिक्स करून घेऊया आणि 1 चमचा लाल मिरची पावडर। आता हे सर्व साहित्य आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि अर्धा तास मॅरिनेशन करण्यासाठी ठेवून देऊ। बिर्याणी बनवण्यासाठी इथे मी उभे कट करून 2 टोमॅटो घेतलेले आहेत। 1 मोठा कांदा कट करून घेतलेला आहे। तळलेला कांदा अर्धी वाटी, अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट 2 चमचे आणि बारीक कट केलेली कोथिंबीर, तेजपत्ता, छोटी इलायची, मोठी इलायची, दालचिनी, लवंग, मिरे। आता हे सर्व साहित्य आपण फोडणी देण्यासाठी घेतलेले आहे। पातेलं गरम झाले आहे, त्यामध्ये आता 1 पळी तेल घालून घेऊ। 2 तेजपत्ता, आणि दालचिनी। आता यामध्ये लगेच पाणी घालून घेऊया। पाण्याला उकळी आलेली आहे। आता यामध्ये आपण तांदूळ घालून घेऊया। मीठ घालून घेऊ आणि छान मिक्स करून घेऊ।
80% भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे हा. आता भात शिजला का चेक करून घेऊया. बघू शकता भात छान शिजलेला आहे. बिर्याणी बनवण्यासाठी भात तयार आहे. आता आपण बिर्याणी बनवायला सुरुवात करूया. कढई गरम करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण कांदा फ्राय करून घेतलेलं तेल वापरणार आहोत. येथे मी 4 पळी तेल गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये तेजपत्ता घालून घेऊ. लवंग, मिरे, स्टार फूल, छोटी इलायची, मोठी इलायची हे सर्व यामध्ये घालून घेऊया. कांदा घालून घेऊया. कांदा छान फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा छान परतून घेतलेला आहे. यामध्ये आता टोमॅटो घालून घेऊया. कांदा टोमॅटो लवकर सॉफ्ट होण्यासाठी यामध्ये थोडं मीठ घालूया. ते आपण अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट घालून घेऊया. ती पण तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे. आता हे सर्व छान परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेऊया. आता इथे गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. 2 मिनिटं कोथिंबीर तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे. बघू शकता 2 मिनिटं छान परतून घेतलेली आहे कोथिंबीर आपण. आता यातील अर्धी कोथिंबीर आपण काढून घेऊया. बघू शकता हे काढून घेतलेले आहे. आता आपण याच्यामध्ये भात घालून घेऊया. बघू शकता अर्धा भात घालून घेतलेला आहे आपण यामध्ये. आता यामध्ये आपण ही कोळंबी घालून घेऊया. तळलेला कांदा, कोथिंबीर, पुदिना पण घालू शकता, पण इथे माझ्याकडे आता पुदिना नसल्यामुळे मी घातला नाही. तुम्हाला आवडत असेल तर पुदिना पण घालू शकता. आता हे भात घालून घेऊ आणि छान पसरून देऊ सगळं. तळलेला कांदा, कोथिंबीर,
कोळंबी. येथे मी केसर भिजवून घेतलेलं आहे पाण्यामध्ये घालून, ते पण घालून घेऊ. आता यावर झाकण ठेवून 15 मिनिटं मीडियम गॅस फ्लेमवर आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. इथे लोखंडी तव्यावर बिर्याणीची कढई ठेवलेली आहे, म्हणजे आपली बिर्याणी खाली लागणार नाही. आता इथं आपण कणिक घेतलेली आहे, ही साईडनं पॅक करून घेऊया, म्हणजे यातील वाफ जाणार नाही आणि आपली दम बिर्याणी छान होईल. साईडने याला पॅक करून देऊ. बघू शकता सर्व झाकणाला आपण कणिकने छान पॅक करून घेतलेलं आहे. आता बघू शकता 15 मिनिटे झालेली आहेत. आता आपण झाकण काढून घेऊ. साईडचं पीठ काढून घेऊया आधी. सर्व साईडचं पीठ काढून घेतलेलं आहे बघू शकता. आता आपण बिर्याणीचं झाकण उघडूया. बघू शकता बिर्याणी किती छान झालेली आहे. आता आपण सर्व करून घेऊया. बघू शकता कोळंबीची बिर्याणी खूप छान झालेली आहे, खायला पण टेस्टी झालेली. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत.